सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकींचा निकाल देवगड तालुक्यातील संपूर्ण निकाल आपल्या हाती आलेला आहे। जवळपास 99% रिझल्ट हा भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट महायुतीच्या बाजूने जनतेने कौल दिला आहे। मी सर्वप्रथम सर्वच मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानतो आणि ही संपूर्ण निवडणूक आपण आमचे सर्वांचे लाडके नेते कोकणचे भाग्यविधाते माजी मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार सन्माननीय राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक लढत होतो आणि ही निवडणूक लढत असताना आत्ताच उद्या एप्रिलमध्ये त्यांचा 75वा वाढदिवस आहे। 100% निकाल त्यांना देऊन आम्ही त्यांना हे निवडणुकीत वाढदिवसाचं गिफ्ट त्यांना दिलेलं आहे आणि निश्चितच याबद्दल मी सर्वच मतदार बंधूंचे मनापासून त्यासाठी आभार मानतो। ज्या सर्वच आमच्या कार्यकर्त्यांनी या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जे प्रयत्न केलेत त्यांचंही मनापासून मी आभार मानतो। सन्माननीय नितेशजी राणेसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, यांची जी रणनीती या निवडणुकीच्या संदर्भात होती, या रणनीतीच्या जोरावरच आपण सर्व ही निवडणूक अगदी मोठ्या मताधिक्याने मोठ्या फरकाने निवडणूक जिंकलेली आहे। खरं तर निवडणुकीपूर्वीच विरोधकांनी मैदान सोडलं होतं आणि त्याचीच परिणिती आज आपल्या ह्या निवडणुकीच्या निकालामध्ये आपण दिसते आहे। त्यामुळे मी मनापासूनच मी सर्वांचेच या सर्व विजयी उमेदवार असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि एक विश्वास तुम्हाला मी देतो आहे। ज्या पद्धतीने मागील 1.25 वर्ष आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी प्रशासन चालवलं नाही तर पळवलं आहे, त्यालाच आता हे सर्वच आमचे लोकप्रतिनिधी त्यांना खांद्याला खांदा देऊन या पुढील काळामध्ये जनतेच्या प्रश्नासाठी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हे सर्वच आमचे लोकप्रतिनिधी खांद्याला खांदा देऊन हे प्रशासन पळवल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला देतोय। धन्यवाद। विजय आहे जेव्हा आपण उभे राहतो तिकीट एक असतं पण त्याच्या मागे जे शेकडो फिरत असतात तेच खरे उमेदवार असतात आणि माझ्या बाबतीत नेमकं तेच घडलेलं आहे। गेले 35-40 वर्ष ते कार्यकर्ते मेहनत करतात म्हणून स्वतःहून निवडून येतो आणि तो ब्रँड नक्की कार्यकर्ते तसंच पुढे चालवतात। त्याचं उदाहरण आहे की बाहेरचा उमेदवार आपला उमेदवार असं काही नसतं। माणसाच्या अंगात काम असलं, कर्तृत्व असलं, हिंमत असली आणि चांगल्या लोकांचे आशीर्वाद असले की तो माणूस आयुष्यात निश्चित प्रगती करतो। राजकारणामध्ये सदावली आजपर्यंत 1 रुपया मिळवलेला नाही, पण लोकांच्या प्रती आजही आम्ही बरेपर्यंत त्यांची ऋणी आहोत। मला वाटतं काम करताना मला काय मिळेल म्हणण्यापेक्षा लोकांना काय आपण देऊ हा जर विचार केला तर लगातार निवडून येणे अशक्य नाही। माझ्या बाबतीत तेच घडलंय। आज एक उल्लेख करायला लागेल की माझं पहिलं इलेक्शन 96चं, त्यावेळी माझं मत मला नव्हतं, त्यावेळी जिल्हा परिषद किंजवडे गट होता, त्यावेळी आम्ही 3 सीट जिंकल्या होत्या आणि आजचं इलेक्शन बघितलं तर आजचंही मी बाहेर जाऊन उभा राहिलोय, माझंही मत मला नाही आहे, पण त्या पांडुरंगाची भगवंताची कृपा साक्षात जनता जनार्दनाचा आशीर्वाद आपण उमेदवारांचे संस्कार केले की जनताही सर्वश्रेष्ठ आहे, आम्ही सर्वश्रेष्ठ नाही। जनतेनं म्हटलं डोक्याला घ्यायचं तर दुसरी डोक्याला घेतात। तद्वत मला भविष्यात पुढचं काम करायचंय आणि निश्चित सांगतो पुढच्या वेळेला मिडगाव जिल्हा परिषदमध्ये 3 सीट बिनविरोध केल्याशिवाय राहणार नाही। भारतीय जनता पार्टीचा